हॅलो नमस्कार एपिक फ्लेवर्साक स्वागत. जीव कड़गे मला कोणा प्रीति ना पण तो जीव कड़गे फोडी मला सगळ्यांक प्रीति. एक जीव कड़गे घेयात होडी ताजे अर्ध कट कराती आणि ताजे बायले शाली पुरा काण दवरात. चिकेची दाटशी स्लाइस कोण दवरा आणि ताजी मध्यंतू स्टेम माज पीस असेल त्या गट्टशीन त्या कट कोण दवरा पूरचे आणि कायलींतू दొరका जाल्यार निगे वापस तंतू अर्ध कट करात. अर्ध टेबल स्पून तितले मीठ, 1/4 टेबल स्पून तितले मिरसांगे पीठ आणि 1 चिमटे हिंगा पीठ घेऊन एक व्हडाची बाउलांत घालून दवरा आणि ताका 1 चिमटी उदक घालून दाट पेस्ट करा. जीव कड़गे कुडके पुरा ताका घालून लायक करून मिक्स करून 5 मिनिट साइड दवराती. कायल तापा दवरा आणि एक प्लेटांत अर्ध कप तितले बॉम्बे लावून काण दवरा. तंतू कड़गे कुडक पुरा दोन्ही साइड लोळून पुरा कायलेरी घालाती आणि 1 टेबल स्पून तितले कायल सुद्धा स्प्रिंकल कराती आणि बावडी दांकून एक 5 मिनिट बज्जी आती अना उचारी. मागीर बावडी काण घेऊन वापस 1 टेबल स्पून तितले कायल स्प्रिंकल करून उमती घालून वापस 3-4 मिनिट बज्जी आती आणि बज्जीले कड़गे पोडी काण प्लेटां घालून मुन सर्व कराती. ट्राय करून पळया. थँक्यू.